वापरणी करावं। सर्व कोण काही आमचे कागद करावं, तुम्ही बोलत काही आमचे कागद करावं, म्हणून बोलत कांचे कागद असतो तर वापरणी करावं। संतोषी वांगडकर उपस्थित त्यांचे कागद करावं। ललित नाईक उपस्थित त्यांचं स्वागत करावं। महेश सरनाईक उपस्थित त्यांचे स्वागत करावं। लावडे उपस्थित त्यांचे स्वागत करावं। त्यांचे स्वागत करावं। हिंदू होळी त्यांचं स्वागत करा। माझे उपसरपंच आहेत एक त्यांचे स्वागत करा। गोवा राज्याचे आदरणीय किशोरजी नाईकगावकर साहेब, कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय उमेशजी तोरसकर साहेब, जनसंपर्क माजी माहिती अधिकारी ललित साहेब, प्रहारचे संपादक वांगणकर साहेब, लोकमतचे आवृत्ती प्रमुख सिंधुदुर्ग महेशजी सरनाईक, जिल्हा पत्रकार संघाचे आमचे राजेंद्र मुंबरकर, आणि विशेष करून हे स्मारक हे शोधून म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांची ही पवित्र भूमी आद्य पत्रकारची शोधून काढण्याचं जे सर्वप्रथम जे भाग्य लागले ते आमचे या जिल्ह्याचे पत्रकारांचे नेते आदरणीय माधवरावजी कदम साहेब व तसेच या पुण्यावरून आलेले सर्वच लोक, विजयदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय मनोजजी सोनवलकर साहेब उपस्थित हो। देवगड तालुका पत्रकार समितीच्या वतीने गेली 5 ते 6 वर्ष या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांची
या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा आम्ही पायंडा या ठिकाणी रचला गेला देवगड तालुका पत्रकार समितीच्या वतीने। आणि याची दखल राज्य शासनानेही गेल्या वर्षी घेऊन राज्य शासनानेही ज्या ठिकाणी त्यांची कार्यालय आहेत, शासकीय कार्यालय आहेत, त्याही ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांची 20 फेब्रुवारीला जयंती साजरी करण्याचं परिपत्रक निघालं आहे। आणि संपूर्ण राज्यामध्ये आज ही जयंती साजरी केली जात आहे। ही अभिमानाची बाब आम्हाला सर्वांना, देवगडवासियांना सर्वांनाच वाटत आहे। आणि खरोखरच शासनाने याची दखल यापूर्वी घ्यायला होती। काही का असाना गेल्या 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने ही शासकीय जयंती साजरी करण्याचं परिपत्रक निघालं आणि त्या पद्धतीने सर्व राज्यामध्ये आज ही जयंती साजरी केली जात आहे। आज देवगड तालुका पत्रकार समितीच्या वतीने जे पुरस्कार दिले गेले जात आहेत ते देवगड तालुक्यातील जे कर्तृत्ववान जे पत्रकार आहेत, ज्यांनी शोध मोहीम केलेली आहे, ज्यांनी नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, लिखाण केलेलं आहेत, अशा या निवडक पत्रकारांना आम्ही बाळशास्त्री जांभेकरांच्या नावाने पुरस्कार देतो आणि त्याचं वितरण आज हे होत आहे या ठिकाणी। तसेच एक सेवाभावी संस्था किंवा सेवाभावी सेवकाचं जो विशिष्ट असं नाविन्यपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने काम करत आहेत, अशा लोकांचाही आम्ही गेल्या 3-4 वर्षापासून त्यांना पुरस्कार देऊन त्यांना कौतुकाची स्थाप देतो त्यांना आणि त्यांना एक ऊर्जास्थिती त्या कामात मिळावी या उद्देश हेतूने आज आम्ही या वर्षीचा जो सेवाभावी संस्थेचा पुरस्कार आहे तो सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग शाखा देवगड या संस्थेला दिला आहे। आणि खरोखरच देवगड तालुक्यामध्ये आज मला मान्यवरांना सांगावंसं वाटेल की अभिमानाने सांगेन, आमच्या देवगड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी कोरोनासारख्या महाअनामारी चालली होती आणि अशा परिस्थितीत वांगलकर साहेब या ठिकाणी रक्ताची अत्यंत गरज होती। लोक घराच्या बाहेर पडता येत नाही आणि रक्तदान कसे करणार, अशा कठीण परिस्थितीमध्ये आमच्या सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान देवगड शाखेने या ठिकाणी रक्त मेळावे, रक्ताचे शिबिरे भरली आणि रक्तपेढ्या त्या ठिकाणी निर्माण करून दिल्या। आणि देवगड तालुक्यामध्ये कोरोनासारख्या महाअनामारीच्या काळातही रक्त कुठेही कमी पडला ना रक्तपेढ्या, ही अभिमानाची बाब आहे। मी आवर्जून सांगतो कारण का देवगड तालुक्यातलं आपलं आणि त्यांचाही म्हणजे जे लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे होते, मी असं कुठलाही राजकीय भाषण करत नाही, पण ते काम आज त्यांनी केलेलं आहे। कारण देवगडमध्ये रक्तपेटी व्हावी यासाठी कोणची भूमिका नव्हती। त्या ठिकाणी आमचे रक्तसिंधू मित्र प्रतिष्ठान देवगड शाखेच्या वतीने उपोषणाचा इशारा दिला, वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार केला आणि त्यांना मी आवर्जून सांगतो भाग पाडलं देवगडमध्ये रक्तपेढी निर्माण करण्यासाठी। आणि गेला मला वाटतं 15 ते महिना झाला असेल त्या ठिकाणी रक्तपेढी झालेली आहे। देवगड तालुका पत्रकार संघ हा नेहमीच हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवत आहेत आणि त्या पद्धतीने पत्रकारांचे आम्ही हितही जोपासत आहे। पत्रकारांवर कुठलाही जर पत्रकारांना काय आघात झाला, काय कुठला तरी कौटुंबिक त्यांना जर एक अडचण निर्माण झाली आरोग्याच्या दृष्टिकोनातून, त्यालाही आपण त्या पद्धतीने आपण शासनाच्या योजना असतील किंवा आपण काहीतरी आर्थिक मदत देण्याच्या दृष्टिकोनातूनही आपण 1-2 जणांना आपण मदत केलेली आहे। यापुढेही त्या परिस्थितीने आपण करत राहणार आहे। मी जास्त काय प्रास्ताविक लांबत नाही, मान्यवर मोठे आहेत, कारण काय मी जरी देवगड तालुका पत्रकार समितीचा अध्यक्ष असलो फॉर्मॅलिटी, तरी मला यांच्या समोर मला बसण्याची का मला बोलण्याची पण पात्रता नव्हती। पण आपले हे मान्यवरच जेवढे दिग्गज आहेत आणि हे दर्पण बाळशास्त्री जांभेकरांच्या पवित्र भूमीमध्ये मी तालुकाध्यक्ष मला निवड केली देवगड तालुका पत्रकार आणि सर्वांनी मला जे सहकार्य केले ते अतिशय वाखुण्याजोग आहे, ते आम्ही कधीही विसरणार नाही। आमची देवगड तालुका पत्रकार संघाची ध्येय धोरणे ही अतिशय आम्ही चांगल्या जिल्हा पत्रकार संघाची संलग्न आहे, त्याप्रमाणे आम्ही काम करत आहे। यापुढेही अशाच पद्धतीचे काम करत राहणार आणि सर्व आलेल्या मान्यवरांना मी या ठिकाणी अभिनंदन करतो। नंतर आभार मानलाच जाईल, पण प्रास्ताविक पण भाषण करण्यासाठी मला या ठिकाणी समितीने मला जी संधी दिली त्याबद्दल काय प्रास्ताविकमध्ये चुकून राहिला असेल, जांभेकरांचं पण या ठिकाणी योगदान फार मोठं आहे। आज जांभेकरांचे वंशज आहेत त्या ठिकाणी, म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्यांचं हे या ठिकाणी कार्यक्रम घेण्यासाठी जर फोन लावला तर तुम्ही केव्हा येणार आहे आणि कशा पद्धतीने कार्यक्रम केला जाणार आहे याचे ते डायरेक्ट त्यांचं नियोजनच ठरलेलं असतात आणि एवढी उत्सुकता त्यांच्याकडे वाढलेली असते हे कार्यक्रम घेण्यासाठी। तेही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतातच आहेत आणि तेही सहकार्य करतायत। या ठिकाणी मी लावलेलं प्रास्ताविक या ठिकाणी इथेच थांबतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी कुलकर्णी यांच्या समोर ताब्यात देतो। धन्यवाद।
2005 ते 2012 या कालावधीमध्ये कुणकेश्वर वार्ताहर मंडळाने आपल्या पत्रकारांची सुरुवात केली. 2013 मध्ये प्रहारमध्ये वार्ताहर केली होती. त्यानंतर 2016 ते 2020 या कालावधीत कोकण डिजिटल चॅनलचे प्रतिनिधी होते. या दरम्यान त्यांनी प्रहारमध्ये एक प्रतिनिधी म्हणून काम केलं. तसेच 15 ऑक्टोबर 2021 पासून कोकण टाइम्स या डिजिटल चॅनलच्या निर्मिती होत्या. त्या चॅनलचे सर्व संपादक आहेत. या आणि रोख रक्कम देऊन त्यांची वडील आणि त्यांची आई पण उपस्थित त्याच्यामध्ये या सर्वांच्या उपस्थितीचा सन्मान व्हावा. हा सर्व कुटुंबाला मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. रात्री जेव्हा येऊ तेव्हा तुमचे
तोपर्यंत आम्ही समाजाचा, कारण की पत्रकार म्हणून आम्ही लोकांचे प्रतिनिधी, पत्रकार विकला गेला मी ठासाचं विधान करतो, विक्री दिलेली जनता, जनता विकली. आता मला बरेच जण विचारतात ज्यावेळी असं काही बोलतो घेतो तेव्हा साहेब पत्रकाराचं काम असतं प्रशासनाला असं बोलायचं, पत्रकाराचं काम असतं लोकप्रतिनिधीवर असं बोलायचं, मान्य आहे. परंतु शाळा काय करतात, सर्व चांगली मंडळी, शुद्ध मंडळी, शिकलेली शाळेला शाळा करायला जायचं, शाळा जर बनवायचं असेल तर जनतेला बनवावं लागेल. म्हणजे असून जर आता बोलायचं असेल तर जनतेवर उडावं लागेल. याचा एका वाक्यात सांगतो मी थांबतो. आजच्या घडीला माझ्या कोकणातली घरं येऊन बंद करत चालले. कोकणात मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये इतर शहराच्या ठिकाणी लोकसंख्या स्थलांतर आहे. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील गाव अक्षरशः पाऊस पडत चालली. प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थी नाही, लग्नाला मुली भेटत नाही, ही आमच्या कोकणातली परिस्थिती, ही वास्तविकता आहे. या वास्तविकतेवरती कुणीही बोलायचं बघत नाही. आम्ही कशामध्ये बोलतो, आमदार ह्या नको, आमदार त्या नको, कुठलाही प्रकल्प कुठलीही गोष्ट आम्हाला काही नको, आम्हाला जसं आहे तसं कोकण राहू दे, अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि आंदोलन करतो. मला प्रामाणिकपणे असं वाटतं, संपवतो, टॉपवरती गाडी गेलेली, मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आताच्या जनतेनं हे लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला सवाल विचारले पाहिजे आणि याच जनतेला च्या डोक्यामध्ये प्रकाश टाकण्याचं काम इथून पुढे माझ्यासारख्या पत्रकारांकडून कोकणशाहीच्या माध्यमातून होत राहील. एवढं आपण ह्या पुरस्काराच्या निमित्तानं सांगतो. सर्व माझी मार्गदर्शक मंडळी, अयोध्या गावकर, तर म्हणजे आम्हाला आपल्याला असं एक काय रत्न आहे, दाखला कौतुक करून दे. अयोध्या एक आम्हाला मिळालं असं काही एक रत्न आहे, तालुकाध्यक्ष जे प्रत्येकाला सामावून घेतात, प्रत्येकाचा हात घेऊन सोबतीने पुढे जातात. त्यामुळे अयोध्या मनापासून आभार कायमस्वरूपी होते. प्रशांत पडकर सगळेच मंडळी, माझ्या मार्गदर्शक सर्वांना धन्यवाद देतो. प्रशांत धन्यवाद. नगरे आम्हा
आणि कोंबड्याचे नमस्कार. सर्वप्रथम तालुका पत्रकार समितीने मला पत्रकार पुरस्कार देऊन सन्मान केल्याबद्दल मी त्याचे आभार मानतो. माझी पत्रकारितेची सुरुवात 1993 मध्ये देवगड कॉलेजमध्ये सहकारी लेखक शिकत असताना सुरुवात झाली. त्यांनी सकाळी या वृत्तपत्रामध्ये 125 रुपये मानधन व 15 रुपये पगार या बेसिक मानधनावरती मी काम सुरू केलं. त्यावेळी काम करताना अडचणी होत्या. आम्ही त्यावेळी ते कागदावर लिहून एसटीद्वारे पेपर बातमी पाठवायचे आणि ती बातमी आम्हाला दुसऱ्या दिवशी प्रसिद्धी झाली की समजायची. कारण त्यावेळी लँडलाईन फक्त एकच सेवा होती आणि त्यावेळी त्यातूनच आम्ही संपर्क साधायचो. जी बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर पहिल्यांदा एक वेगळाच आनंद होत असे आणि त्यावेळी ती पुन्हा पुन्हा वाचल्याने एक वेगळा आनंद मिळत होतो. त्यावेळी जी कात्रण आहे पेपरची आणि जाहिरातीला लिहिलेले हे आजही माझ्याकडे संग्रही आहे. आजच्या त्याचबरोबर आणखी काही बातम्यांसाठी एसटीतून किंवा काही वेळा पायी प्रवासातून जावं लागत असायचं. तसेच आता सगळे मोबाईल असल्यामुळे फोटो काढले किंवा कार्यक्रमाच्या बातम्यांसाठी फोटो मिळत असायचे आणि त्यातूनच ती बातमी वेळ व्हायची. त्यामुळे ती बातमी आपल्याला देता येण्याच्या अनेक अडचणी असायच्या. काही वेळा टपाल आमचं पाठवलेलं टपाल त्यांना मिळत नसायचं. ते परत रिटर्न यायचं काळ व्हायचं. पुन्हा बातम्या लिहायच्या लागायच्या. अशा अनेक अडचणीतून आम्ही तो त्यावेळी प्रवास करत आज डिजिटलच्या युगातील त्याच जोमातून आम्ही तो प्रवास पत्रकारिता करीत आहे. मला सांगायला आनंद होतो की आजच्या डिजिटलच्या युगात तेवढ्या जोमात प्रवास करत असताना सुद्धा बातमीची विश्वासार्हता आम्ही राखून ठेवलेली आहे. आज गेले मी 10 वर्ष दैनिक प्रहारमधून काम करत आहे. धन्यवाद. सुरुवात केली ना आपल्या तरुण बालपणी कार्यरत आहे. तुर्की तंत्राचे विद्यार्थी सुरुवातीमध्ये ती तुर्की कार्य करतात शिक्षक म्हणून त्या कार्यरत आहे. ती भगवती वाचनाने मुलगी कार्य आहे. भगवती इतर काही आणि भगवती व्यवसाय सुरू केला आहे. सामान्य सेवा केंद्राच्या माध्यमातून जनसंपर्कामध्ये ते नेहमी असतात. त्यामुळे शंकर मुंगेकर यांचा सपत्नीक तसेच त्यांचे विद्यार्थी आलेले आहेत. त्या सर्वांचा शाल सिंपल सन्मान चिन्ह देऊन मी आपल्या विनंती करतो की त्यांनी सन्मान करावा. सगळी मान्यवर मंडळी सगळ्यांचे नाव घेत असत नाही. आजचा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलं हे माझं आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा इथं जन्म झाला आणि इथं एक जयंती साजरी करत त्याला एक वेगळं महत्त्व आहे. आणि या गावात जन्म झाला तेव्हा ते वयाच्या 11 वर्षापर्यंत शिकले. त्यावेळी घरच्या घरी शिक्षण घ्यायचे आणि असं हे पवित्र असं गाव त्या गावात जयंती साजरी होत आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी जयंत्या चालू होती. आता मग अशी आमचे विद्याप्रसाद बोलले की 20 फेब्रुवारी हा जयंती दिनाचा कार्यक्रम ज्यावेळी गव्हर्नमेंटने ठरवला त्यावेळी सुधाकर जांभेकरांना विचारलं काय मोठी माणसं असतात त्यांच्यामध्ये जन्माच्या तारखेचा बहुतेक ठिकाणी त्यामुळे त्यांनी कलेक्टर मॅडमचा फोन आला आणि त्यांनी विचारलं त्यांनी माझं पुस्तक मॅडमला दिलं बरोबर. आणि त्यानंतरही त्याने कलेक्टर मॅडमनी ते गव्हर्नमेंट कळवलं आणि फायनल मला
आम्हाला सुरू आहे. 1987 जंगल होतं हे जांभेकर सुधाकर तिथपासून आमचे मित्र आहेत. अतिशय डेव्हलपमेंटमधल्या काळात काही चुकीच्या गोष्टी घडल्या त्याची साक्षीदार आहे, त्याचं तपशील मी सांगत नाही. पण बाळशास्त्रींचं स्मारक इथं आणखी भव्य दिव्य व्हावं अशी आमची जिल्ह्यातल्या पत्रकारांची भावना आहे, अजूनही आहे. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी आमच्या बाळशास्त्री जांभेकरांचं पत्रकार भवन उपस्थित केलं, बांधलं. ते सगळं गौड साहेब त्याचे साक्षीदार आहेत, त्यांनी सगळं ते केलं आहे BMC. आणि आज तिथं आम्ही जवळजवळ 6-7 कोटी रुपये खर्च केले नाही. म्हणजे आम्ही म्हणजे कर्तव्यदक्ष अध्यक्ष 6-7 कोटी रुपये खर्च तर आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी करू शकतो. तर निश्चितच गव्हर्नमेंटकडनं आम्ही या ठिकाणची आणखी काही निधी आणून तर चांगलं भव्य असं ते आज आता काय पुणे दाभाडी पुण्यावरून आता ते आले इथं पाहायला. इथं आल्यानंतर बाळशास्त्रींच्या कर्तृत्वाला साजेसर असं एक स्मारक व्हावं अशी अजूनही इच्छा आहे. ठीक आहे, स्मारक झालं त्याबद्दल काही पण आणखी भविष्य स्मारक व्हावं अशी इच्छा आहे. मी जास्त वेळ घेत नाही. बाळशास्त्रींचं कर्तृत्व जे आहे ते माझ्या पुस्तकामध्ये काही ठराविक निकष मांडले होते, ते तुम्हाला वाचून जातो. अत्यंत कमी वेळ आहे. बाळशास्त्रींचा जन्म झाला त्याच्यानंतर साधारण 43 निधन झालं आणि एवढा अतिशय कमी वेळ आहे. त्यांनी जे कर्तृत्व गाजवलं म्हणजे फारच म्हणजे हे आहे, मॅजिक आहे. तर मी बाळशास्त्री जांभेकरांचं विविध क्षेत्रातील जन्म तसं अग्रसमाज म्हणजे त्यांनी मराठीतलं पहिलं दर्पण वृत्तपत्र सुरू केलं, मराठीतलं पहिलं दिग्दर्शन मासिक सुरू केलं आणि इंग्रजी भाषेत ते दैनिक यायचं म्हणून एका बाजूला मराठी यायचं एका बाजूला इंग्रजी म्हणून ते इंग्रजी भाषेतलं वृत्तपत्र पश्चिम हिंदुस्थान ते पहिले संपादक होते. हिंदुस्थानातील पहिल्या आंग्ल शिक्षित पिढीतील अग्रगण्य विद्वान ते होते. राष्ट्रजागृतीच्या अग्रदूत म्हणून त्यांना सन्मान मिळाला होता. आधुनिक महाराष्ट्राचे जनक युगप्रवर्तक म्हणून त्यांना सन्मान मिळाला होता. पश्चिम भारत खंडातील अर्वाचीन विद्वत मुकुटमणी प्रख्यात पंडित अद्वितीय विद्वान अशी त्यांची एक उपाधी होती. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षण चळवळीचे आद्य प्रणेते होते. म्हणजे महाराष्ट्रानंतर स्त्री शिक्षण चळवळ महात्मा फुले आणि सावित्रीबाई आणि अनेकांनी पुढे चालले, पण त्याची सुरुवात जी केली ती बाळशास्त्रींनी केली आहे. ती लक्षात घेतलं आहे. पहिले भारतीय प्रोफेसर, मराठी माणूस पहिला भारतीय प्रोफेसर झाला आणि वयाच्या 14व्या वर्षी ती भारतीय प्रोफेसर झाले. एपिस्टल कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. पहिले भारतीय शाळा त्यावेळी मुंबई इलाका जो होता तो बेळगावमध्ये होता आणि त्या सगळ्या जिल्ह्याकडे शाळा आणि त्यावेळेचे गॅजेटेड ऑफिसर वगैरे त्याची बदली होती. महाराष्ट्रात आद्य समाजसुधारक महाराष्ट्रातील स्त्री शिक्षण चळवळीचे आद्य प्रणेते, आद्य व्याकरणकार मराठीमध्ये आज आपण भाषा शब्द बोलतो ते त्यांनी व्याकरणकार म्हणून ती पहिली त्यांनी पुस्तक लिहिलं व्याकरण मराठी भाषेचं. आद्य भूगोलचं पुस्तक त्यांनी पहिले लिहिलं आणि भूगोलाच्या आद्य भूगोलकार म्हणून त्याचा सन्मान आहे. मराठीतील आद्य गणित परिभाषा करते म्हणजे गणित करणे होते. आद्य वाङ्मय संशोधन अनेक वाङ्मयाचं संशोधन त्यांनी केलं, अनेक क्षेत्रातले वाङ्मयाचं संशोधन. मराठी भाषेतील आद्य प्रकाशन म्हणून त्यांनी पहिलं पुस्तक काढण्याचं काम त्यांनी केलं. भारतीय पुराण या संशोधनाचे जनक पुरातत्व आता आपण पुरातत्व विभाग इंडियाचा आहे तर त्याचं पहिलं संशोधनाचं काम हे बाळशास्त्रींनी केलं. महाराष्ट्रातील ग्रंथालय चळवळीचे जनक भारतातील पहिल्या अध्यापक शाळेचे D.Ed कॉलेजचे प्रवर्तक पहिली D.Ed कॉलेज त्यांनी सुरू केलं मुंबईत. ते संस्थापक आणि संचालक होते. ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाचे पहिले प्रकाशन ज्ञानेश्वरी आता आपण त्या ज्ञानेश्वरी महान ग्रंथाचे पहिलं छापायचं काम केलं ग्रंथरूपाला. भारतीय समाजात जीवन सुधारणा तथा परंपरानिष्ठ परिवर्तन झाल्याचा पाया केला. त्या काळात परिवर्तनाचा विचार मांडणी ही साधी गोष्ट नव्हती. फार सनातनी विचारांचे आपले समाज होता आणि त्यामध्ये अशा प्रकारे
ठिकाणाला पुन्हा एकदा भाषणाला अभिवादन करतो. धन्यवाद. खरं तर आता तुम्ही सांगितलं खरंच आहे का अल्प वयामध्ये त्याने बरीच मदत झाली म्हणजे माणूस समितीच्या वतीने आद्य पत्रकार बाळासाहेब जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी आद्य पत्रकार बाळासाहेब जांभेकर यांना वंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ पत्रकार आणि या भूमिकर यांनी संशोधन करून बाळासाहेब जांभेकरांचे जन्मगाव ज्यांनी शोधून काढले ते आमचे आदरणीय ज्येष्ठ पत्रकार माधवराव कदम. दुसरे आपले ज्येष्ठ पत्रकार संतोषजी वायनकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आणि आमच्या सगळ्यांचे लाडके असे तरवगोड साहेब, त्यानंतर जोशी साहेब, या बाळासाहेब जांभेकरांचे वंशज सुधाकर जांभेकर, या गोव्याचे आपले नाईक गावकर साहेब, नंतर आपल्या तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष जयप्रसाद गावकर आणि माझ्याबरोबर आलेले आमच्या जिल्हा कार्यकारिणीचे महेश सरनाईक, रवी गावडे आणि सर्व आपल्या देवगड तालुक्याचे पत्रकार आणि विविध ठिकाणाहून आलेले सगळ्या मान्यवरांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आजचा एक कार्यक्रम म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी आलोय, मी अध्यक्ष झाल्यानंतर पहिलाच या बाळासाहेब जांभेकरांच्या जन्मभूमीत आलेलो आहे. याच्यापूर्वी मी अनेक वेळा त्या काळात माधवराव कार्यक्रम करत होते, वायनकर कार्यक्रम करत होते, त्यावेळी जिल्हा पत्रकार संघाचा सदस्य म्हणून मी येत होतो आणि मग काही कालानंतर काही गोष्टीच्या योगाने आपण अनेक ठिकाणी कार्यक्रम करत राहिलो. आता तो पूर्वीचा कार्यकाल होता, त्याच्यात मी काही जास्त बोलत नाहीये, पण त्यानंतरच्या काळात आपल्या ओरसला बाळासाहेब जांभेकरांचे एक भव्य स्मारक राज्य शासनाच्या निधीतून उभारण्यात आलेले आहे आणि ही तर जन्मभूमी आहे. जन्मभूमी आम्ही कधीच विसरू शकत नाही. काही गोष्टीत आमचे हेवेदावे असतील, पण पत्रकार आणि पत्रकारितेचं ज्याने आम्हाला मूर्त स्वरूप आणून दिलं, ज्याची प्रेरणा स्थान देऊन आम्ही गेली अनेक वर्ष पत्रकारितेत आहोत, त्या आद्य पत्रकारांचा जन्मगाव आणि ती भूमी आम्ही कदापि विसरणार नाही आणि कायम आम्ही या कार्यक्रमासाठी इथे येत राहू. इथे ज्या काही गोष्टी आहेत त्या सुद्धा करण्यासाठी आमचा पाठपुरावा आम्ही करू. पण त्याच्यात ओरसला झालं म्हणून आम्ही इथे दुय्यम असं काही नाहीये, कारण आम्ही सगळे पत्रकार याच जन्मभूमीतून आम्ही सुद्धा पत्रकारितेला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळे बाळासाहेब जांभेकरांची जन्मभूमी ही एक प्रेरणास्थान सगळ्या पत्रकारांसाठी आहे. म्हणजे जिल्ह्यातले आहेत, पण राज्यातल्या पत्रकारांसाठी एक प्रेरणास्थान आहे आणि त्यासाठी आम्ही भविष्यातही या जन्मभूमीसाठी एक मोठं स्मारक अधिकतम उभं राहण्यासाठी जो आमचे सगळे जिल्हा पत्रकार संघाचे आमचे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करू, आपण प्रयत्न करू अशी मी तुम्हाला या कार्यक्रमात
त्यांनी केलं होतं, त्याच्यामुळे हा कार्यक्रम त्यांनी त्यावेळी रद्द केला होता. पण यावर्षी अयोध्या प्रसादचा मला फोन आला की तुमचा पण भवनामध्ये कार्यक्रम आहे, मग आम्ही सुद्धा इथे ठेवणार. तर मी त्याला सांगितलं इथे ठेवायचं आहे, आम्ही सगळे इथे येणार आहोत, कारण हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे आणि या कार्यक्रमासाठी आम्ही तो कार्यक्रम दुपारनंतर ठेवलेला आहे. म्हणजे आमचं या भूमीशी असलेलं प्रेम हे आमचं सातत्याने आहे, यापुढेही राहणार. हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही दाखवून दिलेलं आहे. आमचे सगळे ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांना मी येताना माझ्याबरोबर घेऊन आलेलो. कारण शेवटी काय आहे, शेवटी जन्मभूमी महत्वाची आहे. माणसाला कुठेही जरी माणूस गेला तरी आपली जन्मभूमी विसरत नाही. त्यामुळे बाळासाहेब जांभेकरांची जी जन्मभूमी आहे ती आम्ही कदापि विसरणार नाही. माधवरावांनी या जन्मभूमीचा शोध घेण्यासाठी त्या काळात बरेच परिश्रम घेतले. त्यावेळी आम्ही नव्याने पत्रकारितेत आलो होतो आणि आम्ही त्यांच्याबरोबर अनेक कार्यक्रमात इथे साथ देण्यासाठी होतो. आणि त्याच्यामुळे ही जन्मभूमी भविष्यातही राज्य सरकारचं एक भलमोठं स्मारक होईल या अपेक्षेने भविष्यात काम केलं जाईल. आम्ही करू, सरकार करेल, सरकारला आम्ही भाग पाडू. त्याच्यामुळे आपण असं काय कोणाच्या मनात गैरसमज असू नये की ओरसला बाळासाहेब जांभेकरांचं मोठं स्मारक झालं म्हणजे आता आपण या गावाला विसरणार तो असं नाही. शेवटी गाव महत्वाचं आहे, तिथल्या स्मारक, तिथली जन्मभूमी प्रेरणा देणारं आमचं एक स्मारक इथे भविष्यातही मोठं होईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही इथे सर्व उपस्थित आहोत. अयोध्या प्रसाद गावकरांनी हा चांगला कार्यक्रम 20 फेब्रुवारीला या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आमचे अनेक पत्रकार, सामाजिक स्वयंसेवी संस्था आहेत, त्यांचा आदर सत्कार या ठिकाणी केला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण पत्रकारांना एक वेगळं व्यापक स्वरूप देण्याचं काम आम्ही जिल्हा पत्रकार संघ करतोच आहे, पण तालुका पत्रकार समिती तितक्याच ताकदीनं करत आहे. कारण तालुक्या आणि जिल्ह्याचं समन्वय राहावं म्हणून तालुका पत्रकार समितीच्या स्थापना त्या काळात माधवरावांनी ज्यावेळी घटना स्थापन केली त्यावेळी केलेलं आहे आणि त्या काळापासून आजपर्यंत त्याचं तंतोतंत पालन सर्व जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष करत आहेत आणि भविष्यातही ते करत राहू अशी मी तुम्हाला या प्रसंगी ग्वाही देतो. आणि आज ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज सर्वगोड साहेब इथे आहेत, ते आमच्या भवनाचे साक्षीदार आहेत. म्हणजे सर्वगोड साहेब जिल्ह्यात आल्यानंतर आम्हाला एक वेगळं स्वरूप मिळालं. योगायोगाने अनेक पत्रकार मला म्हणतात की तुझ्या काळात तुला चांगली माणसं मिळाली, त्यातले एक सर्वगोड साहेब आहे. पण मी असं म्हणतो की मला चांगली माणसं मिळण्यापेक्षा मी चांगल्या माणसांची चांगले संबंध जोडले आणि चांगले संबंध ज्यावेळी माणूस जोडतो त्यावेळी सगळीच माणसं चांगली होतात आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला चांगली माणसं माझ्या काळात मिळाल्यामुळे आम्ही त्या जिल्हा पत्रकार संघाच्या भवनाचं उद्घाटन आम्ही 6 महिन्यात, जे मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही 6 महिन्यातच केलेलं आहे. आणि आज कलेक्टर आहेत, कलेक्टर साहेबांनी सुद्धा आम्हाला तिथे म्हणजे माणसं कशी असतात त्याचं एक उदाहरण आम्ही सांगतो. कलेक्टर साहेब याच्यापूर्वी सुद्धा अनेक कलेक्टर साहेब येऊन गेले आमच्या जिल्ह्यात. अशोकराव खोते, ते माधवराव माहिती आहे, त्याच्यानंतर संजीवनी रुटी आहे आणि आता मी म्हणतो आपले तावडे साहेब आहे. म्हणजे माझ्या या कार्यकाळात 38 वर्ष मला पत्रकारिता झाली. मी अगदी जवळून कलेक्टरना ओळखत होतो कारण त्यावेळी सगळी ऑफिसर कुडाळमध्ये होती. तर त्या कुडाळमधल्या ऑफिसमध्ये मला जे भावलेले आहेत ते 3 कलेक्टर मी म्हणतो कशासाठी की त्यावेळी अशोकराव खोते पर्सनली सगळ्या नावाने ओळखायचे. आज संजीवनी कुट्टी होते त्यानंतरच्या काळात महिला असूनही त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला ट्रीट केलेलं की त्यांना असं कधी वाटलं नाही की पत्रकार आपले ते मार्गदर्शक आहे. आणि त्या काळात त्यांनी सुद्धा आम्हाला तसेच आज तावडे साहेब आहे. तावडे साहेबांना कुठली गोष्ट सांगितली की लगेच ते म्हणतात तुझं काम आहे ना, मी लगेच करणार, तू काय चिंता करू नको. म्हणजे अशा पद्धतीचं सहकार्य करणारी माणसं. तसेच आमचे सर्वगोड आहेत. सर्वगोड साहेबांना आम्ही कुठलंही सांगितलं ना कधी ते नाही म्हणणार नाही, जे आहे ते मी करणार. म्हणजे ही भूमिका घेऊन अधिकारी काम करतात ना त्यावेळी त्या अधिकाऱ्यांना निश्चितपणे गौरव होतो. तशा पद्धतीने सर्वगोड साहेब आम्ही सगळ्या कार्यक्रमात बोलवतो आणि ते येतात की त्यांच्या प्रती त्यांनी निर्माण केलेली आपुलकी आहे आमच्या प्रती आणि आम्ही सगळ्या पत्रकारांनी त्यांच्या प्रती निर्माण केलेली आपुलकी आहे. त्याच्यामुळे ज्या अधिकारी जेथे जेथे चांगलं काम करतात त्याच्या पाठीशी सगळे पत्रकार असतात. जिल्ह्यातले पत्रकार आहेत, यापूर्वी चांगले काम करत होते, भविष्यात ते चांगले करतील, अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवून काम करतील. आज आमच्या ओरसला कार्यक्रम आहे त्यामुळे काही मी पहिला बोलून म्हटलं आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना घेऊन आपल्याला ओरसला जायचं आहे. देवगडचे आपल्या समितीचे लोक पण तिकडे येणार आहेत आणि या सगळ्याची शेवटी साधन करायचं तोही आपला कार्यक्रम हा आपला कार्यक्रम आहे. दोन्ही कार्यक्रम
होण्यासाठी आमची धडपड असते. शेवटी आम्ही त्या कार्यक्रम जरी झाला तरी हा सुद्धा आपला कार्यक्रम आहे, म्हणून वेळात वेळ काढून आम्ही इथे आलो. कारण हा आपला कार्यक्रम आहे, जन्मभूमीत कार्यक्रम आहे आणि तो आम्हाला टाळता येणार नाही. कारण 20 फेब्रुवारी जयंती आहे, राज्य सरकारने हा शासकीय कार्यक्रम म्हणून एकदा जाहीर केला, तर तो आपला म्हणून आम्ही काम करण्यास मांडतो आणि त्यासाठी आज या कार्यक्रमासाठी आम्ही इथे आलो. तरी आज काहीतरी मी जात असतो तरी भविष्यात येथे चांगला कार्यक्रम करण्यासाठी आम्ही येऊ आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य घ्या. सुधाकर जांभेकर साहेबांनी यापूर्वी सुद्धा आम्ही 1-2 वेळा आलेलो होते. ज्यावेळी मी सेक्रेटरी होतो, गणेशचे अध्यक्ष होते, त्यावेळी कार्यक्रम आलेलो होतो. आणि त्यामुळे जांभेकर कुटुंबियांचे आणि आमचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यांचे भाऊ मध्ये चार्टर्ड अकाउंट होते, आज हल्ली एक्सपायर झाले नाही आहेत ते, पण त्यांचं आणि आमचं सुद्धा एक नातं होतं. तर ते नेहमी सांगायचे माझे जन्मगाव तुम्ही आहात, आम्ही त्यांना सांगायचो तुम्ही आमचे वारसदार आहात. कारण जसे बाळासाहेब जांभेकर वारसदार तसे हे पण आमचे वारसदारच आहेत. त्या ज्या यांनी पत्रकारितेमध्ये ज्यांनी या जन्म घातला मराठी वृत्तसृष्टीचा, तर ते आपले सगळेच वारसदार आहेत आणि त्यांचा सन्मान राखणे आमचं काम आहे आणि त्यासाठी आम्ही येथे आलो. आपण आम्हाला बोलवलं, माझा गौरव केला. मी मनापासून अयोध्या प्रसाद आणि त्यांच्या टीमचं कौतुक करतो. कारण अयोध्या प्रसाद गावकर असा एक पत्रकार आहे की त्याला कुठल्याही काम आम्ही पुढावून फोन करून सांगितलं तो नाही म्हणणार नाही. म्हणजे असं धडपडी पत्रकाराबद्दल आम्हाला मनापासून आदर आहे आणि अध्यक्ष म्हणून तो सगळ्यात माझा लाडका आहे असं समजू नका. माझे सगळेच अध्यक्ष लाडका आहेत, पण त्यातल्या त्यात अयोध्या प्रसाद गावकर माझा अतिशय लाडका आहे. कारण मी असतो कुडाळला आणि देवगडमध्ये आमचे अनेक पत्रकारांच्या संबंधित प्रॉब्लेम असतात, तो अनेक विषय असतात, पण तो आपुलकीने धडपडीने काम करणारा एक पत्रकार आहे. त्यावेळी तो कसली फिकीर करत नाही आणि अशा पत्रकारांबद्दल मला मनापासून आदर असतो. आणि सगळेच पत्रकार देवगडमधले अतिशय मेहनतीने काम करतात आणि देवगड तालुका पत्रकार समिती ही जिल्ह्यात एक आदर्श पत्रकार समिती होय. मला मनापासून त्याचा गौरव वाटतो आणि या पत्रकार समितीच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो, त्यांनी माझा सत्कार केला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी त्याबद्दल मी मनापासून आभार प्रसाद आणि त्यांच्या टीमचे मानून इथे थांबतो. जय हिंद, जय यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, बाळशास्त्री जांभेकरांचे वंशज सुधाकर जांभेकर आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व, खरं तर बऱ्याच वर्षानंतर माझा लक्षण जांभेकर असत आहेत. मगाशी दादा देखील मला तिथे भेटले. खूप वर्षांनी मी आलोय, का आलो नाही किंवा असं काही कुठलाही राग काही नव्हता. फक्त एक गोष्ट मात्र निश्चित होती, त्याचाही खुलासा करणं मला भाग आहे. कारण मी अध्यक्ष ज्यावेळी होतो त्यानंतर कार्यक्रम दुसरीकडे होणं वगैरे हे का घडलं, तर आमच्यामुळे गावामध्ये नोकरी निर्माण होऊ नये म्हणून केवळ समजा कार्यक्रम खाली होणं वरती होणं हे जे काय होतं हे होऊ नये या एका सहहेतूने चांगल्या हेतूतून आम्ही ठरवलं की नाही आपण थांबावं, चाललंय ठीक आहे, एवढाच त्याचा हेतू होता. म्हणून मी मुद्दाम बोललो. त्याचं कारण तेच आहे की आमच्यामुळे कुठे येऊ नये. एक संघ असलेला गाव, शेवटी हे बघा कोण कुठून येतात काय येतात हा विषयच नाही. हे अखंड पत्रकारांची ही मंडळी आहे, जन्मस्थान याच्याबद्दलचं काय, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की नाही आपल्यामुळे कुठे यामध्ये विशिष्ट निर्माण होऊ नये. ज्यांना जे चांगलं करायचं आहे करू द्यावं, ह्या आमचा दृष्टिकोन राहिला. आणि त्यामुळे मग आम्ही ठरवलं की ठीक आहे 6 जानेवारीचा जो कार्यक्रम आहे जिथे कुठे असेल तिथे तो करावा, एवढाच हेतू होता. त्यामुळे मला वाटतं जवळपास 20 वर्ष झाली असतील आज इकडे यायला. 20 वर्षानंतर आज पुन्हा योग आला यायचा. भविष्यातही दरवर्षी येत जाईल मी, त्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु न येण्यामागचं कारण देखील स्पष्ट केलं पाहिजे, कधीतरी सांगितलं पाहिजे. कदाचित ते कटू वाटेल कोणाला किंवा काय, पण तरी देखील गैरसमज कायमस्वरूपी निर्माण होत राहतात, मनामध्ये राहतात. नाही ते जिल्ह्यातले पत्रकारांकडे येत नाही, बिलकुल नाही. गावावर तर राग असण्याचा काही संबंधच नाही. शेवटी माझ्या जिल्ह्यातली सगळी आमच्या जिल्ह्यातली माणसं आहेत, त्यांच्याशी आमचं कसं काय राग नको असू शकतो. तिथे जिव्हाळा आणि प्रेम तर असणारच आहे आणि आहेच. म्हणूनच आज देखील येताना कुठल्याही म्हणा
किंतु संकोच काही आला नाही. सकाळी ज्यावेळी आणि काल उमेश म्हणाला नाही आपल्याला इकडे जायचं आहे, नाही आपण म्हटलं जायचं तिकडे, म्हणून आम्ही दुपारी इकडे देखील कार्यक्रम आहे जिल्ह्याचा. आणि दुसरे एक कारण आहे, म्हणजे अनेकांना माहिती असेल किंवा नसेल, माझ्या पत्रकारितेची सुरुवातच देवगड मधून झाली. दैनिक तरुण भारतमध्ये मी पूर्ण वेळ प्रतिनिधी म्हणून इथे 8 वर्ष काम केले देवगड तालुक्यामध्ये, देवगडमध्ये. आणि त्यामुळे त्याला एक वेगळं माझ्यासाठी, देवगड हा माझ्यासाठी बिग पॉईंट आहे खरं सांगायचं. देवगडचे पत्रकार मित्र आहेत ना, त्यांनी कधीही समजा बोलावलं तर नाही म्हणणं असं होत नाही, जावंसच वाटतं. कारण पत्रकारितेचा श्री गणेशा जिथे मी शिकलो त्या देवगडमध्ये, या देवगड तालुक्यात हे पोंबुर्ले एक गाव आहे. आणि यामुळे या ठिकाणी यायला निश्चितच आवडतं आणि आवडेल, भविष्यातही नियमित येत राहू. आणि मगाशी उमेश म्हणा किंवा माधवरावने सांगितलं 2-3 गोष्टी आहेत. माधवरावच्या वेळेस सुदैवाने मी 84 मध्ये पत्रकारितेला कॉलेजमध्ये असताना सर्वगड साहेब सुरुवात केली. आणि त्यामुळे 86च्या दरम्यान मला वाटतं इकडे येणं झालं. 86 मध्ये वसंतराव शिर्के त्यावेळी जिल्हा माहिती अधिकारी होते. नंतरच्या काळात एक दुसरा योगायोग आहे, सतीश लळित या ठिकाणी आज उपस्थित आहे, ते देखील सिंधुदुर्गचे जिल्हा माहिती अधिकारी होते. त्यांच्या गावामध्ये इकडे येणं व्हायचं आमचं. त्यावेळी गावात येण्यासाठी रस्ते वगैरे काही नव्हतं. त्या ह्या घाटीतून उतरून पाटगावच्या अक्षरशः स्कूटर घेऊन येताना देखील म्हणजे वरून समजा खाली जाते की का अशी स्थिती ती असायची. आज खूप छान रस्ता आहे, त्या येताना देखील खूप छान प्रवास झाला. हे सगळे जे बदल आहेत गेल्या 20-25 वर्षातले हे झालेले आहेत. आणि हे गाव किंवा तिथलं विकास हा होतच राहतो. माणसं तीच राहतात, मनही त्यांची तशीच राहतात आणि आपण देखील तसेच जोडलेल्या मनाचे राहतो. त्यामुळे तो जिव्हाळा आहे हा दीर्घकालीन कायमस्वरूपी आपल्यामध्ये होत राहील. आणि त्याचं सेतू बांधण्याचं काम बाळशास्त्री जांभेकरांनी केलेलं आहे. बाळशास्त्री जांभेकरांचं हे जन्मगाव आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील किंवा मराठी वृत्तपत्र सृष्टीमध्ये बाळशास्त्री जांभेकर, पोंबुर्ले आणि पत्रकार हे एक वेगळं नातं हे दीर्घकालीन तसंच सुरू राहील असं मला वाटतं. या ठिकाणी बोलण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद वांगणकर साहेब. की आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या निवासस्थानाकडे पोंबुर्ले असा एक बोर्ड लावला. तो बोर्ड आता दिसत नाही, थोडासा मला दुःख झालं. काहीतरी झालं असं कारण आज 7-8 वर्ष होती त्याला. आज मुद्दाम आम्ही आलो आणि या येणारा मला सहकार्य माझे मित्र सतीशजी लळित यांनी केलेलं आहे. तर आम्ही या ठिकाणी 4-5 सत्कार करू इच्छितो. तेवढाच विषय आहे आमचा. सर्वात प्रथम ज्यांच्यामुळं आम्हाला पत्रकारांना प्रतिष्ठा प्राप्त झाली, मराठी पत्रकारांना, त्या आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचे विद्यमान वंशज सुधाकरराव जांभेकर यांना ही शाल पांघरायची मी बसेसरांना विनंती करतो की त्यांनी ही शाल म्हणतात ती संपूर्ण पांघरा लवकर जायचे. माझे जुने मित्र आणि महाराष्ट्र शासनाचे सिनियर अधिकारी ज्यांच्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला योग आला किंवा जे माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले ते सतीशजी लळित यांचा सत्कार आमचे गोपाळ गोलीकर केसरीचे वार्ता. आम्हाला या ठिकाणी आनंद मिळाला की जिल्हा पत्रकार संघ या ठिकाणी काही कार्यक्रम करतो आहे, तेव्हा जिल्हा पत्रकार संघाचाही सत्कार करावा अशी विनंती मी तात्यासाहेब दांडे यांना करतो. सिंधुदुर्ग या देवगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष त्यांचाही सत्कार आम्ही पत्रकारांच्या वतीने करू इच्छितो. मी चंद्रकांत सारख्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
आंगले साहेब या. आंगले साहेब या. माधवरावांचं भाषण आम्हा पत्रकाराला फार भावलं. त्याचं कारण नेमका पत्रकारितेचा जो उद्देश आहे आणि पत्रकारांनी काय दिशेने वाटचाल केली पाहिजे याचा संपूर्ण अभ्यास माधवरावांनी केलेला आहे. मी बसेसरांना विनंती करतो की त्यांनी माधवरावांचा सत्कार करावा. या निमित्ताने मला एवढं सांगायचं आहे की आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे सुरुवातीचे दर्पणचे अंक, त्यांचे दिग्दर्शनचे अंक, बाळशास्त्री जांभेकरांचं लिहिलेलं गंगाशास्त्री चरित्र, बाळशास्त्री जांभेकर यांच्यावरती ज्यांनी हस्तलिखित केलेली आहे ती चरित्र, बाळशास्त्री जांभेकरांची डायरी, बाळशास्त्री जांभेकरांच्याबद्दल लोकमान्याला काय वाटतं ते आणि त्या संदर्भात प्रचंड असं साहित्य आमच्याकडच्या रामनाथ पंडित केंद्रानं मी जतन केलेलं आहे. आणि बाळशास्त्रीची 200वी जयंती जेव्हा आम्ही साजरी केली आणि निघे वाडगावला न्यूज 18 लोकमतचा संपादक होता, त्याला 25,000 रुपये देऊन आम्ही त्याला सन्मान केला. त्यावेळेला ते जे मांडलेलं होतं साहित्य ते संपूर्ण खोली भरून एवढं साहित्य आमच्याकडे आहे. मी ललितांशी आता चर्चा केली की हे जर जतन करता आलं तर ते जतन करावं आणि पुढच्या पिढीला ते द्यावं अशा तऱ्हेची आमची इच्छा. मी बाळशास्त्रींना प्रार्थना करतो साहित्याने आम्हाला करावं. भाषणाची जागा नाहीये पण सर्व पत्रकारांच्या दृष्टिकोनातून एकच माझी एक जुना जाणता पत्रकारांना विनंती आहे की बाळशास्त्री चतुसूत्री इलेक्ट्रॉनिक पत्रकार सुजाण पत्रकारशील असला पाहिजे आणि पत्रकार समाज हितैषी असला पाहिजे. ही बाळशास्त्री सांगितलेली चतुसूत्री आहे ती पुन्हा एकदा आमच्या प्रिंट मीडियामध्ये आणि आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये कार्यरत झालेली आम्ही जिवंत आहोत आम्हाला पाहायला मिळो अशी बाळशास्त्रीच्या पुण्याहून आलेले आपले सन्मानित यांनी त्यांच्याकडे असलेल्या साहित्याबद्दल आम्हाला सांगितलं. ओरसला जे जिल्हा पत्रकार संघाचं आणि बाळशास्त्री जांभेकरांचं मोठं जे स्मारक आम्ही उभं केलं आहे त्याच्यात आमची आर्ट गॅलरी म्हणून आहे आणि आर्ट गॅलरी अजून अत्याधुनिक करायची आहे. तर जर यांचं साहित्य आमचं जो ओरसला ते देत असेल तर आम्ही आर्ट गॅलरीमध्ये जिल्हा मुख्यालयात जे पत्रकार भवन उभारण्यात आलं आहे तिथे आमचा एक मोठा हॉल आहे जो नाट्यगृह आहे, बाल्कनी आणि असलेला एक सुसज्ज ग्रंथालय आहे, आर्ट गॅलरी आहे, सुसज्ज कार्यालय आहे आणि 7 सूट आहेत. त्याच्यातले 2 AC सूट आहेत आणि 5 नॉन AC सूट आहेत. म्हणजे कधी बाहेरचे पत्रकार आले तर ते राहण्यासाठी अगदी चांगली व्यवस्था आहे. आणि खाली कॅन्टीन म्हणजे जे आता आम्ही करणार आहोत म्हणजे असं परिपूर्ण भवन जे झालेलं आहे. त्याच्यामुळे तुमचं जे साहित्य आहे ते आम्ही सुखरूपपणे आमच्या भवनाच्या आर्ट गॅलरीमध्ये ठेवू शकतो. धन्यवाद उमेशजी. मला जाण्याची काही नाही पण बोलण्याची. कारण कसं आहे पत्रकार माधव कदम आहेत त्यांच्याबद्दल मी इथं आल्यानंतरच बऱ्यापैकी ऐकलं. त्यांची 2 पुस्तकं आहेत कोकणाचे नररत्न भाग 1 आणि भाग 2. तर बऱ्यापैकी मी पुस्तकं वाचत आणलेली आहेत. आज बाळकृष्ण जांभेकरांची जयंती आहे. आज या जयंतीमध्ये मला सहभागी होण्याचं जे भाग्य लाभलं आहे ते माधवराव कदम त्यांचा मी अत्यंत ऋणी आहे. म्हणजे त्यांचं ऋणनिर्देश व्यक्त करण्यासाठी मी पहिल्यांदा बोलतोय. मित्र हो, मी जे पुस्तक वाचत होतो तर बाळकृष्ण जांभेकरांच्या बाबतीमध्ये त्यांनी जो लेख लिहिला आहे 6व्या प्रकरणामध्ये त्याच्यामध्ये 2 गोष्टी मला भावल्या. म्हणजे बाकीच्या गोष्टी सांगितले. एक की त्यावेळेला बाळकृष्ण जांभेकरांना 100 रुपये पगार होता. आता 2-250 वर्षापूर्वी 100 रुपये पगार म्हणजे ते खूप श्रीमंत असले पाहिजे. आणि हे एवढ्या ग्रामीण भागातून मुंबईमध्ये जाणाऱ्या एका विद्यार्थ्याला आणि एका प्रोफेसरला किंवा त्यावेळेच्या एका विद्वानाला 100 रुपये पगार असणं म्हणजे मग मी कल्पनाच करत नव्हतो. कारण त्यावेळेला माझी आई जिल्हा परिषदेला शिक्षिका होऊ लागली. 1977ला तिचा पगार 100 रुपये होता. 77ला 100 रुपये तर त्यावेळेस 300 रुपये सोनं होतं.
भाषा येत होत्या. हे खूप मोठे अतुलनीय काम आहे. हे माधवराव कदमांच्यामुळे मला माहीत झालं, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. मित्र, या ठिकाणी सतीजी लढे साहेब आहेत, त्यांच्याबद्दल एक माझ्या मनात आदराची भावना आहे. त्यांच्याशी मी मला वाटतं दुसऱ्यांदाच भेटलो, परंतु पेपरच्या माध्यमातून ते कातळ शिल्पावर ते मोठं संशोधन करतात, इतर राज्यामध्ये पण जातात, मोठा प्रबंध लिहिलेला आहे. आणि आत्ताच काहीतरी निर्भय म्हणून ही एक यात्रा त्यांनी आता सुरू केले. लोकांना निर्भय बनण्याचं काम ते सुरू करताय. म्हणजे याचा अर्थ काय होईल की लोक निर्भय का नाही, तर लोकांच्याकडे नीतिमत्ता संपलेली आहे, मॉरल संपलाय, म्हणून निर्भय बनवची आज संकल्पना पुढे आहे. हे धोक्याची गोष्ट आहे. निर्भय लोक नाहीत का, तर आमच्याकडे नीतिमत्ता नाही, आमच्याकडे मॉरल संपलंय. हे आज जे काही लोकशाहीमध्ये जे काही लोकशाहीचं जे आज काही विघातक चित्र बघतोय, ह्याचं मूळ कारण की आमच्याकडे मॉरॅलिटी नाही. तर ही लोकशाहीच्या दृष्टीकोन, लोकशाहीचा गाभा जो आहे, आत्मा जो आहे, जो पाया आहे, हा नीतिमूल्यावर आधारित आहे. आणि नीतिमूल्य पूर्णतः ढासळलेले, नुसत्या राजकारणात ढासळलेले नाही आहेत मित्र. लोकशाहीमध्ये जेवढे लोकशाहीचे आधारस्तंभ जे आहेत, ते आधारस्तंभामध्ये जे काही कार्यान्वित यंत्रणा असतील, आधारस्तंभ आहेत, ह्यांच्यातली सर्वात स्तरावर नीतिमत्तेचं अधःपतन झालेलं आहे. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तर आज ह्या जर नीतिमूल्याचं पुनर्जीवन करायचं असेल, नीतिमान समाज बनवायचा असेल, तर सर्व जबाबदारी ही पत्रकार बांधवांच्यावर आहे. पत्रकार बांधव हे रोज लिखाण करतात, ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून असू द्या, पेपरच्या माध्यमातून असू द्या, पुस्तकं, तर सर्वात मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि पुण्यावरून जे आमचे बांधव आले त्यांना मी सांगू इच्छितो की माझा आणि या जिल्ह्यातल्या पत्रकारांचा अत्यंत जिव्हाळ्याचं नातं आहे. का जिव्हाळ्याचं नातं आहे, तर इथले पत्रकार खूप सुसंस्कृत आहेत, चारित्र्य संपन्न आहे. एकही पत्रकार, म्हणजे मी आज 1 वर्षभर काम करतोय कार्यकारिता, एकही पत्रकार बाबा तुमच्या विरोधात बातमी आली, छापू का नको, काय देणार का, असं अजिबात हे धडकतात ते. म्हणजे हे काय बुद्धी प्रामाण्य होते. आणि खरोखर बाळकृष्ण जांभेकरांचा वारसा चालवणारे लोक आहेत. आणि मला तुम्हा सर्व पत्रकारांचा अत्यंत अभिमान आहे. आणि मी तुमचा एक काय म्हणतात, तुमचा एक शिष्य आहे. माझे सगळे गुरु कोण असतील, म्हणजे अनेक गुरु, निसर्ग जसा माझा गुरु आहे तसे पत्रकार हे आमचे गुरु आहेत. ह्या पत्रकारांच्यामुळेच मी काम चांगलं करू शकलो. जे आज जे काही मी काम केलं जिल्ह्यामध्ये, ते केवळ पत्रकारांच्यामुळे. हे रोज आम्हाला सकाळी 9 पेपर वाचताना सांगतात की देवगड तालुक्यात काय चाललंय, कुठल्या रस्त्यावर खड्डा आहे, कुठली मोरी खचली, कुठल्या फुलाचं डेलिंग तुटलंय. एक पावसाळ्यामध्ये भोसरी रस्त्याची मोरी खचली म्हणून मला पेपरमध्ये वाचलं तरुण भारतमध्ये. लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन केले. हे आमचे गायडिंग कोर्स आहे. म्हणजे हे पत्रकार जे तुम्ही आम्हाला दिशा देण्याचं काम करत आहे, तर तुमच्यावर लोकशाहीची फार मोठी जबाबदारी आहे. आज सर्व क्षेत्रामध्ये आपलं अधःपतन होतंय. त्याचं कारण का, सर्व जे लोकशाहीमध्ये जे घटक आहेत, मी असेल किंवा जेवढे काही घटक असतील, हे घटकांची जबाबदारी. आपण एका पंतप्रधानाला दोष देऊन चालणार नाही, आपल्या मुख्यमंत्र्याला दोष देऊन चालणार नाही, किंवा कुठल्या आमदार खासदारांना दोष देऊन चालणार नाही. तर जी यंत्रणा आहे लोकशाहीमध्ये, जेवढ्या यंत्रणा आहेत, ह्या अपयशी ठरलेल्या आहेत. त्याचं कारण का, तर त्या यंत्रणातला काम करणारा माणूस हा नीतिमूल्यापासून दूर गेलेला आहे. लढे साहेब, विनम्रपूर्वक सांगतो की नीतिमान माणसाची गरज आहे. आज लोक निर्भय का नाही, तर त्यांच्याकडे नैतिक मूल्य नाही. तर नीतिमत्तेचं पालन करणं ही फार गरज आहे. आज काल आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. मित्र हो, जगामध्ये अनेक राजे होऊन गेले, खूप राजे होऊन गेले, पर्याकरणी शूर राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचंच काय आम्ही नाव घेतो. जळी काष्टी पाषाणी तर जय शिवराय काय म्हणतो, तर शिवाजी महाराज शूरवीर होते, परंतु कल्याणकारी राज्यासाठी ते झटत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हा नीतिमान राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज नीतिमान राजा होता, म्हणून त्याचा आम्ही त्या महाराजांचं कौतुक करतो. ज्या वेळेला कल्याणचे सुभेदाराची सून ज्या वेळेला लूटमध्ये आणली, त्यावेळेला छत्रपती काय बोलले की अशीच सुंदर आमची माता असती तर आम्ही असे सुंदर झालो असतो. तर या गोष्टीचा आपल्याला विसर पडलेला आहे. तर या गोष्टी तुम्ही प्रभावीरित्या करू शकता. जेवढे पत्रकार आहेत, युट्यूबवर असतील,
करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर आमची नैतिक जबाबदारी आहे. दिशा देण्याचं काम तुम्ही लोक करत आहात, तर तुम्हाला सगळ्यांना मालाचा मुजरा या ठिकाणी मला गावकर साहेबांनी बोलवलं, इथं सन्मान माझा केला आणि मला इथं बोलण्याची संधी निर्माण दिली. मी सर्वांचा ऋणनिर्देश व्यक्त करून मी माझे 2 शब्द संबोधतो. जय हिंद. तर तुम्ही वास्तव मांडलं आणि रस्त्याचं कामामध्ये साहेब पण आले, त्यांच्याही अध्यक्ष
आपण सर्व माझ्या नाव काही बसत नाही का खूप चांगल्या कारणाने मला येण्याची म्हणजे योगायोगाने मला ही संधी मिळाली. मला 8 दिवसापूर्वी माझ्या पुण्याचे मित्र सुरेश साखरकरांचा फोन आला की मला कोंबडूला जायचं आहे, तुम्ही या का सोबत रस्ता दाखवायला. म्हटलं येतो. आणि त्यावेळी मला काही कार्यक्रम वगैरे यायची काही कल्पना नव्हती. आणि आता मी त्या कार्यक्रमामध्ये मला सहभाग करण्याची संधी मिळाली. आणि जे कन्नड भाषाचं जे काम आहे ते पत्रकार इतकंच महत्त्वाचं आहे. त्यांनी सगळ्यात एकच सांगतो की सगळ्यात सुधारणा करता येतात, कुठल्याही क्षेत्रात सुधारणा करता येतात, पण एक क्षेत्र असं आहे ना ते खूप नाजूक आहे, ते म्हणजे धर्म. धार्मिक सुधारणा करणं हे फार कठीण काम असतं, परंतु बाळशास्त्र्यांनी त्यावेळेच्या कर्मठ अशा जमान्यामध्ये खूप सामाजिक फार मोठं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी सांगायला वेळ नाही, अनंत उदाहरणं आहे. एकच श्रीपती शेषाद्री नावाच्या एका मुलाचा जो मिशनरी शाळेमध्ये शिकत होता, अहमदनगरचा होता, मुंबईला मिशनरी शाळेमध्ये वडिलांनी घातलं आणि तिथल्या मिशनरीचं धर्मांतर केलं. त्याला पुन्हा सुधारणात आणण्यासाठी त्यांनी जेवढा सुप्रीम कोर्टापर्यंत लढा लढला आणि त्याला पुन्हा सुधारण्यामध्ये आणलं. का तर केवळ सामाजिक सुधारणा म्हणजे हा धर्म सुधारत नाही, धार्मिक सुधारणा होत नाही, तुम्हाला सामाजिक सुधारणा होत नाही, हे त्यांचं ध्येय होतं. समाज सुधारक बाळशास्त्री जांभेकर यांचं कर्तृत्व फार मोठं आहे आणि ते सुद्धा मला खूप भावतं. हे या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपण सर्वांनी मला या ठिकाणी संधी दिली, बोलण्याची संधी दिली समाजाची. या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्व साहेब, तसेच संघाचे अध्यक्ष अयोध्या गावकर साहेब, तसेच देवगड तालुक्यातील सर्व पत्रकार मित्र संघ, या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज या कार्यक्रमाला माननीय एस साहेब सुद्धा उपस्थित राहणार होते, परंतु डीजी ऑफिसमधून ऑनलाईन मीटिंग चालू असल्याने त्या मीटिंगमध्ये वेळ झाल्याने कारण साहेबांना उपस्थित राहतात त्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी माझ्या वतीने सर्व जे या पुढे जे कार्यक्रम होणार आहेत तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हावे आणि याच्यासारखंच नियोजन जे गावकर साहेबांनी केलं तसंच नियोजन यापुढेही व्हावं आणि असेच कार्यक्रम व्हावे यासाठी मी शुभेच्छा देतो. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, विशेष म्हणजे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच देवगड तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष आमचे मित्र अयोध्या प्रसाद गावकर, त्यांचे सर्व सहकारी, आज या कार्यक्रमाला ठिकठिकाणाहून उपस्थित असलेले पत्रकार मंडळी, कुंभोर्लीची ग्रामस्थ मंडळी आणि विशेष सर्वप्रथम अभिनंदन करतो आजचे पुरस्कार प्राप्त जे पत्रकार आहेत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्यांनी आज जो पुरस्कार इथे स्वीकारलेला आहे तो पुरस्कार आदर्श दर्पण पत्रकारितेचा पुरस्कार आहे. हा पुरस्कार तुम्हाला लागणं हा पत्रकारितेच्या दृष्टीनं सगळ्यात मोठी भेट आहे आणि त्यामुळे तुमची जबाबदारी ही पत्रकार म्हणून खूप वाढलेली आहे. दुसरी गोष्ट नमूद करावीशी वाटते, या ठिकाणी जी संस्था, विशेष सेवाभावी संस्था सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग शाखा देवगड, त्यांच्या एका पदाधिकाऱ्यांनी त्या संस्थेच्या कार्याची माहिती दिली. अशा पद्धतीच्या संस्था असल्यामुळेच आपला समाज पुढे जातोय आणि जाऊ शकतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी सरकार आपल्या दारी येणं शक्य नाही. अशा पद्धतीच्या संस्था, अशा पद्धतीचे सामाजिक कार्यकर्ते आहेत म्हणून तर हा समाज पुढे जातोय. मला माहित आहे कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, तुमच्या भूकेचा, तुमच्या संयमाची मी अजिबात परीक्षा घेणार नाही. मला जे पत्रकार म्हणून जे बोलायचं होतं त्याच्यात सर्वगौर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं मोजक्या शब्दात आणि एखाद्या सरकारी कार्यकारी अभियंता जेव्हा पत्रकारितेच्या चारित्र्याचं हमी देतो त्याच्यापेक्षा आणखी दुसरा कोणी देऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी दिलेल्या हमीच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांचं अभिनंदन आणि कौतुकच करावं लागणार आहे. खरं म्हणजे माझ्यासारख्या व्यक्तीला अशा पद्धतीनं आद्य पत्रकार, मराठी पत्रकारितेची मूर्तवेळ ज्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी रोवली त्याच पत्रकारितेच्या पिंडावरती आम्ही जगतोय आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं
जे लोकशाहीचे 4 स्तंभ, ऍक्च्युली खरे स्तंभ 3 आम्ही स्वतःहून तयार केलेला आमचा स्तंभ, आमच्या स्तंभाची कुठेच घटनेमध्ये दखल नाही किंवा कुठे कायद्यातही दखल नाही. हा एक तिसरा डोळा, या तिन्ही संस्थावरती लक्ष ठेवणारा डोळा म्हणून आम्हाला चौथा स्तंभ म्हटलं जातं. परंतु नीती मूल्यांची ज्या पद्धतीनं घसरण सुरू आहे, तसं सर्वगुण साहेबांना सांगितले की हे नीती मूल्याच्या घसरणीमुळेच आज आपल्या समाजाची ही अशी परिस्थिती तयार होते. मला शेवटी फक्त एकच सांगायचं आहे की पत्रकारांना नेहमी नकारात्मक, निगेटिव्ह असं संबोधलं जातं. तुम्हाला समाजात काय चांगलं घडतंय ते कधीच दिसत नाही. समाजात ज्या काय वाईट गोष्टी घडतात, ज्या काय व्यंग आहेत, त्याच फक्त तुम्हाला दिसतात. तुम्ही आंधळे आहात अशा पद्धतीची टीका अलीकडच्या काळात सुरू व्हायला लागली. पत्रकारितेचं जे ब्रीद आहे, म्हणजे जशी आपली न्याय व्यवस्था चालते की 99 गुन्हेगारांना जरी शिक्षा झाली नाही तरी एकाही निरपराध माणसाला शिक्षा होता कामा नये, या तत्वावरती आपली न्याय व्यवस्था चालते. 99 माणसं जरी या जगात सुखी असली आणि एखादा माणूस जरी या जगात सुखी नसला तर त्या एका माणसाची व्यथा मांडणं हा पत्रकाराचं कर्तव्य आहे. त्यामुळे ती व्यथा मांडणं म्हणजे जर निगेटिव्ह असेल तर होय, आम्ही निगेटिव्हच आहोत आणि आमच्या याच निगेटिव्हच्या एका ज्योतीनं पॉझिटिव्हची ज्योत पेटणार आहे. आजचा हा सुंदर असा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमात मला सहभागी करून घेतल्याबद्दल देवगड पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभारी आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघटनेचंही सहकार्य या कार्यक्रमाला आहे. अशा पद्धतीचा सुंदर हा कार्यक्रम घडला. मला वाटतं हे जे स्थळ आहे, प्रत्येक मराठी पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकानं या स्थळी येऊन या स्थळाचं दर्शन घेणं हे गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून, त्या अनुषंगाने देवगड पत्रकार संघ म्हणा किंवा जिल्हा पत्रकार संघटना यांनी तशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्यभर आणि त्याचबरोबर गोव्यातही मराठी पत्रकारामध्ये या जन्मस्थळासंदर्भात ती जागृती करून इथं जास्तीत जास्त पत्रकारांना भेट देण्यासाठी प्रवृत्त करावं, प्रोत्साहन करावं आणि या जन्मस्थळाची जागृती करावी एवढंच मी मानतो. मला या ठिकाणी हा मान सन्मान तुम्ही प्राप्त करून दिला आणि आजचा हा कार्यक्रम योग्य पद्धतीनं, यशस्वी पद्धतीनं हा कार्यक्रम यांनी संपन्न झाला. त्यामुळे सर्वांचे आभार, खूप खूप आभार. सर्वात महत्वाचा आणि सर्वात शेवटचा म्हणजे आभार. मी सर्व मान्यवरांची नावं यापूर्वी आलेली, मी कोणाची नावं घेणार तर आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे कारण सर्वांना भूक लागली आहे याची जाणीव आहे. मला अगदीच मगाशी मागे होतं सर्वांना 2 मिनिटं सांगत होतो, त्याप्रमाणे मी पण 2 मिनिटं जातच करणार आहे. आजच्या आमच्या देवगड पत्रकार समितीच्या आजच्या कार्यक्रमासाठी आज आम्हाला या ठिकाणी मान्यवर म्हणून जे उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवरांचे मी पत्रकार समितीच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या पुरस्कार विजेत्यांचे त्यांनी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपले पुरस्कार स्वीकारले त्याबद्दल मी समितीच्या वतीने त्यांचे देखील मी आभार मानतो. त्याचबरोबर या शास्त्री आंबेडकरांचे वंशज आणि आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य करणारे सुधाकर आंबेडकर आणि त्यांचा परिवार, त्यांचे मी देखील या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर कोंबुर्ली गावातील देवीगड
फाळके त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार प्रदर्शन संपलं आणि आता आपण सर्वांनी या ठिकाणी स्नेहभोजनाचा आपण सर्वांनी लाभ घेतला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.